टाटा कमिन्समध्ये काम करतो. याच्या अगोदर माझा आणि पी-आय-बीचा काही संबंध आलेला नव्हता. मागच्या ट्रेनिंगमध्ये जसं चाचांनी आम्हाला ट्रेनिंग दिलं, त्या ट्रेनिंगमध्ये बरंच काही आम्हाला शिकायला मिळालं. म्हणजे चालू कसा करायचा, इथनं आमची सुरुवात होती. ते पूर्ण त्या आता असा स्टॅकरच्या आता स्टॅकरबद्दल जर सांगायचं झालं, तर एकटा कसल्याही प्रकारचा स्टॅकर कसली अडचण न येता मी तो आता हाताळू शकतो. त्याचबरोबर जी आता नवीन व्हीएनए मशीन होती, मशीनमध्ये बसण्यापूर्वी खूप भीती वाटत होती. तर त्या मशीनमध्ये आपल्याला चालवा येईल का नाही, मग त्याच्याबद्दल बरंच गोंधळ निर्माण झाला होता मनामध्ये, की कोणतं कसं काय करायचं. पण ज्याप्रमाणे त्यांना मार्गदर्शन केलं, त्यामुळं आता व्हीएनएमधली भीती कमी झाली आणि व्हीएनए आता व्यवस्थित चालू शकतो. एवढं. Forklift Academy of India.